जबरदस्त 3 कुर्ले होते, एक टोळा, बाकी कापी खूप जास्त मिळाली आम्हाला. आणखीन एक कोकरी मिळाली, मोठी साईज मीडियम साईज आहे. ओके साईज आहे. गेलं हे काळंदार बघू होतात. आणि कुर्ली मस्त बिग साईज, मस्त बिग साईज कुर्ली एक मिळालेली आहे. ओके. तर आता सचिन दादांनी जाळं सहज आता असंच उचलायला घेतलं, तर त्यामध्ये आपल्याला कापी मिळाली आहे, बरीच कापी मिळाली आहे. तिकडे हे बघा, मस्त खूप मेहनत करून मिळालेला आहे शेवटी आपल्याला. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही चाललो बऱ्याच दिवसांनी मासेमारी करू. कोणत्या प्रकारची मासेमारी करतलो हे अजून फिक्स नाही झाला, पण मासेमारी करू आज जातो. कारण आपला वेळ भेटणार नाही आपल्या. आणि आपल्यासोबत आज असा क्षितिज आपला कॅमेरामॅन, कारण क्षितिजला मी बोलवून घेतलं, म्हणजे चल जाऊया आज मासेमारी करू. कारण सृष्टी काम करता, आपले ट्रॅप बनवता, दाखवतोय तुमका. चला, हे एक माझं खालाशी हे बघा ट्रॅप बनवता. आणि आपल्या ट्रॅपचे पण आताशे ऑर्डर असत. बऱ्यापैकी तुमचा प्रेम असा आणि बऱ्यापैकी ऑर्डर पण असत आमका. तर सृष्टी आता पूर्ण दिवस ह्याच काम करता. आणि आम्ही आता जातो क्षितिज आणि मी नदीत. तर क्षितिजला आधी पण बघितलं असाल, क्षितिजचं पण चॅनल आहे गाव गजाली, त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि क्षितिजचं रेस्टॉरंट पण आपल्या व्यंजन रेस्टॉरंट आचरा देवगड रोडला डाव्या बाजू, तुम्ही आचरासून देवगडात जात तर डाव्या बाजूक लागतात. नक्की नाही आपण त्याचं स्पेशल जत्रेक जर येत असताना तर नक्की त्या दिवशी रात्री हे रेस्टॉरंट चालू असतं तर येऊ शकता. पूर्ण रात्र चालू आहे ना. आणि आपले बरेच काही प्रोडक्ट असत, ते आम्ही त्याचं स्पेशल व्हिडिओ बनवतलो. बरोबर, नक्कीच. तर आता आम्ही जातो नदीत, जरा लवकर जातो, आमका मजा करूची आहे म्हणून. बरोबर, चला जाऊया, बघूया आपल्या काय गावतं आता. चला तर मित्रांनो, आम्ही आता निघालो. क्षितिजने आपली जागा पकडल्यान मी माझी जागा पकडलोय. तशी अशी सवय आहे माका व्हिडिओ करूची. एका हातीन होडी बोलव. कॅमेरामॅन आणलाय. हा, आज कॅमेरामॅन आणलेलो आपल्यासोबत. सिनेमॅटिक शॉट्स वगैरे पण काढूया मस्तपैकी. आणि मस्तपैकी आज पाणी सुकल्यासारख्या वाटतं. अरे बऱ्यापैकी असा खाली असा छा बऱ्यापैकी नाही भरती येतली आता थोड्या. आय थिंक अर्धा पाऊंड चालत मला नाही, आपल्या काय काहीतरी गावला बस. बरोबर, तरी बस आपण नाही काय नाही नाही काय सांगता आशेन जायचा नाही, आशान जायचं ना आपला काय गावात तर आपला. चला तर जाऊया ना. येस. आता मोबाईल घे तुझ्याकडे. ओके चल. होय. पाण्याची लेवल आहे ना आता बरीच कमी झालेली आहे. कारण जर आपण आधीला असतो ना तर पाणी जास्त असणार असतं. आणि त्या साईडला नदी बंद केल्याने एका साईडने आय थिंक खुली आहे ह्या साईडने, म्हणून पाणी एवढा असा. नाहीतर पाणी खूप होता, लेवल मोठी ठेवता. हे बघा आता आपण काहीतरी मासं होतं ते हे करून गेलो. काहीतरी हात 100%. सचिन दादा, आता मग आपण अगोदर काय म्हणतो तू, आपण आपली जो शहनच्या जाळी आहे ती मारूया काय? आपले 3 जाळी आहेत. ओके. हे एक आहे, याच्या खाली अजून एक आहे. आणि हे जर पेडवे वगैरे असतील छोटे मासे, बोई पेडवा वगैरे, तर त्याच्यासाठी हे ही बोचक्यात बांधलेली आहे ती. आणि बाकी 2 शहनच्या जाळी आपल्या होडीत असतात. तर आधी आपण जाळ्या मारूया म्हणतात आणि मग मासे लँडिंग नेटने वगैरे शोधूक जाऊया. लँडिंग नेटने शोधायचं तो पण, म्हणून मी लवकर सांगितलं तुला. बरोबर. आपण आधी लास्ट एंडला जाऊया, ही जाळी मारून झाली की, आणि तिकडून परत शोधत येऊया. ओके. अरे पहिला जाळा मारू घेऊया. आपण आता पहिला जाळा मारतलो आपला. ओके. जाळा म्हणजे आता आपण असो नदीच्या एका काठेकडे आपण असो, म्हणजे ह्या काठेतून आपण या बाजूक एक बांधतलो कडनेक आणि त्या बाजूक एक बांधतलो ना, पूर्ण आडवो. साधारण किती किलो जाळवार आहे हो आपलं? असं 2-1 किलोचा पूर्ण तकडपर्यंत जातला आता.
ओके चला. माझ्या मते पुढे बसशील तर बरं होतं. तर आता अशा प्रकारे आपण त्या कडनीतनं हां बोलतो तू बोललास तरी काय फरक पडणार नाही मला व्हिडिओ. नाही ता ठीक आहे. तर या बाजूक बांधून घेतलो ना त्याका बांधून ठेवू पाहिजे नाही तर वावतलं आता. कसं व्हायचं नाही पण ठेव काय भावला आता बघ पुढे पुढे येईल आता. दिसले होय मध्येच इकडे ना मासे लागायला तर चालू झालेले आहेत. एक ना पाणी ना असं हलताना दिसतं आपल्या मध्येच. असं थोडी आवाज केलं ना काय आजूबाजूकडे ना ते पळतात सैरा वेरा पहिले काय बरोबर ते झाडात वेळ अडकतात असे कळलं ना. इतक्यात अडकायचे नाही झाडात बघ मी सांगतो किती काय झालं ते काय कागद पडा. तर इकडे ना सचिन दादांनी जाळा टाकला आहे आणि मासे ना त्यांना कसं आहे आता सूर्यप्रकाश आहे त्यामुळे ना ते जाळं त्यांना ते कळतं त्यामुळे ते वरून उडी मारत आहेत. बघूया आता एखादा मासा आपल्याला दिसेल काय तेव्हा तिकडे आहे. जाळ्याचे कडते बरोबर ते बरोबर जाळा त्यांना दिसतं आणि ते वरसून मारतं उडी डुबुक. ते बघा थंय असत बघा ते बघा. चला तर मित्रांनो आम्ही आता थंय आपला दुसरा जाळा मारलो आणि परत जातो आपण त्या पहिल्या जाळाजवळ. त्याच्या पुढे एक मी जाळा मारतलो आहे. त्या जाळा रवलेला खाली आपला आहे बघा त्यामुळे थंय मारूक गावला नाही. तर आधी पुढे जाळा मारूया आणि नंतर परत आपल्या मासे काळुंदरा गावतात काय ती पण शोधूची असत. थोडं वेळ शोधायचे नंतर हे माग उचलायचे. तर बघूया आता आपले ड्रायव्हर बदललेत सिटी ड्रायव्हिंग करता. एल बोर्डवाले ड्रायव्हर हां एल बोर्डवाले ड्रायव्हर काय प्रॉब्लेम नाही गाडी दिला नाही. बरे आहेत. हायवेच आहे आता पण हायवे रिकामी आहे सध्या आमचं कसं नॅशनल हायवे नाही आमचं वैयक्तिक समजलं ना. चला आता आपण जाऊया एका दुसऱ्याच ठिकाणी ओके काळुंदरा बघूया. ओके. आणि आपण आपल्याकडे असलेली तिन्ही जाळे आता आपण मारलो बरोबर. आता आपण काळुंदर आणि जिताडे वगैरे काय गावतात ते बघूया. बाबा गावांमध्ये तर आता ही जी आहे ना ही आपली नदी आहे. आपण त्या दिशेने इकडे आलो आणि असे इकडे एक त्याच्या जरा पुढे दुसरा आणि एक वळणावर तिसरी अशी 3 जाळे आता आपण मारलो. आता देवाक काळजी. आणि होय सचिन दादा मगाशी तू सूर्य मावळतानाचा काही विषय सांगा होतो तो काय असता. सकू पडता म्हणतात तेव्हा आता ह्या सकू पडला. काही म्हणतात मासेवाले काही लोक मासेवाले आहेत ना हां तर ते ह्या का म्हणतात सकू पडला तेव्हा ती सकू म्हणजे काय ती सावळी पडली खाली. हां बरोबर ही या बाजूक जी पडला ते सकू पडला म्हणतात हां काही लोक बरोबर. ही जाळी मारू बेस्ट टाईम असा असं ओके. तर आपल्या जाळ्यात ना मग अशी सचिन दादा सांगत होता ना सकू पडतावालो विषय. तर जसो जसो ती वेळ आता इली ना तेव्हा आपल्या मासे गावाक सुरू झालेले असत. बघा एक कापी आपल्या गावली मस्त साईज दुसरी थकड्या आणि एक आता सचिन दादा काढता जाळे चून. बघा हे सगळे ना आता ॲक्टिव्हिटी आता हे वाढतली माशांची हालचाल ना ती आता वाढतली. हे बघा जबरदस्त बघा. तर आता सचिन दादांनी जाळं सहज आता असंच उचलायला घेतलं तर त्यामध्ये आपल्याला कापी मिळाली आहे. बरीच कापी मिळाली आहे. तिकडे हे बघा पेड बघा मस्त लटकले. तर वरचा बारके काय चेर हां बरोबर कापी आहेत. हां ही कापी आपल्याला मिळाली आहे बघा मस्त जिवंत आणि पेड पण मिळालेली आहे. तर आता ना आपण दुसऱ्या जाळ्याकडे आपल्या आलो आहे. तिकडे आपण पहिला जाळं आता आपण चेक केलं सहज आता म्हणजे जाताना बोललो एकदा बघूया कारण होय कारण सचिन दादा म्हणतो काळुंदरं वगैरे असतात ना ती जरा काळोख पडला ना की दिसतात पण सोप्या रीते आणि मिळतात पण सोप्या रीते. ते कडणीक असतात कडेकडेला असतात. जबरदस्त. एक काठी मारत जाऊया म्हणजे आजूबाजू असलेले ना अडकून राहतील ना बरोबर बरोबर. ओके.
मोठी हा बघ. मस्त. क्या बात आहे. अजून एक होती रे. हे का सचिन दादा, गोव्यामध्ये ना अरे जाम मागे. कोंबो कापी म्हणतात, कोंबो कापी. कारण ह्याचा आवाज आहे ना हा कोंब्यासारखा येतो. कॉक, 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 कॉक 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 करून आवाज करतो तो, त्यामुळे त्याला कोंबो कापी म्हणतात. आता मारून झाले आहेत आपले आणि त्याच्यात एवढे मासे गावले पण आपले असे चालता चालता उचललं. तर आता आपण जाऊया काळुंद्रा बघू काय गावतात का बघूया. पाणी ॲक्च्युली अजून खूप आहे पाणी काळुंद्रा ह्याच्यापेक्षा पाणी सुका होया, पण तरी पण ट्राय करूया आपल्या काय गावतात. बरोबर. ओके. आपल्या आजची रात्र आज की रात काय करूची आहे. कयामत की रात करूची. हां ठीक आहे, चला. ओके. कुठली बघ कसली आहे साईज बघ साईज इली कुठल्याची. अरे देवा, जबरदस्त. आहेत ना. ते का ते ह्याच्यात तरी लोक आपल्याकडे जागा नाही त्यामुळे पर्याय काहीतरी नाही, करू. पिशी तर टाकती डेंगे तोडून. त्याला बघा इथे निळा काय ता निळा सुद्धा तर पण कुठली मोठी आहे. पहिलीच आपल्याक मस्त मोठी कुर्ली गावली. आपण शोधत होतो मासे आणि आपल्याला गावले कुर्ली. मस्त मोठी अशी कुर्ली सापडली आहे. ते आता कसं आहे, आम्ही इकडे कुर्ली पकडायला आलो नव्हतो, त्यामुळे आपल्याकडे ना टप नाही आहे. सचिन दादा म्हणतो आपण एक काम करूया, त्याचे डेंगे ना बांधूया आणि मग पिशवीत टाकूया. किती मस्त राहणार. अरे एक नंबर साईज, ह्यूज. काय साईज, अरे कडक, जबरदस्त, मस्त, साईज एकदम सुपर. ओके, चला आता सचिन दादा कुर्ली कशी बांधतो ना ते दाखवूया तुम्हाला. हात असा त्यातल्या त्यात पण बारीक हा थोडा तुटू शकतात. आता परत साधन गवली तरी खूप झाली. अजून दिसायची नाही पण कशी बांधते दिसता बॅग पडताना म्हणजे नाही. ओके, ठीक आहे करतो. तुझ्याकडे गेलं हे काळून बघू होतात गावले गावली कुर्ली. मस्त बिग साईज, मस्त बिग साईज कुर्ली एक मिळालेली आहे. ओके, इलो इलो इलो. पहिला साजरी आहे यस, तर आपली गेली. पहिला काळुंदरा आपल्या सापडलेला मीडियम साईज हा. बऱ्याच वेळानंतर आपल्याला ना एक काळुंदरा सापडलेला. बरोच वेळ आम्ही फिरतो. आज जरा कधीतरी असा स्टार्ट लेट होता, पण ठीक आहे, एकदा सापडा सुरू झाले की मग आता गावतले. बस, खूप मेहनत करून मिळालेला आहे शेवटी आपल्याला. मस्त गुड साईज एकदम ना. टोकाला सगळं हे बघा, हे सगळं ना झाडं झुडपं आहेत ना, त्याच्या आतमध्ये जाऊन ते अडकलेलं. चला लाईट बंद करू. आणि एक मासा बहुतेक सचिन दादाला दिसलाय, काढायचा प्रयत्न चालू आहे, बघूया.
ना एका हातात ना ते लँडिंग नेट असते आणि एका हातात ना ते आक्या असते. आक्या म्हणतात, आक्या. बघूया येत आहे काय. सगळ्या पाणी होईल रो. जबरदस्त कडक साईज रे. ए थांबा रे. काय साईज आहे हा. मस्तच. नाही लागत नाही. जबरदस्त साईज, जबरदस्त साईज. येस. कुर्ली गावलो आणि मासो गावलो. जबरदस्त मस्त. आता ना प्रॉब्लेम सिच्युएशन आहे. प्रॉब्लेम सिच्युएशन. कुर्ली पण जाळीतच आहे आणि जिताडा नाही. बस ओके. काळुंद्रा काढले नाही. जिताडा गेला मगाशी ना आम्हाला. जिताडा होतो मस्त मोठी बिग साईज. ती तो दिसला आणि मग दिशा बदलल्यान आणि मग काय नाही. फक्त आमका थोबाड दाखवल्यान आणि पळालो. जाऊ दे हरकत नाही. नाही मी नुकतंच म्हणतोय, नुसतं तोंड तरी दाखव. तोंड दाखवल्यान. चालू कर म्हणत कॅमेरा होतो हातातच होतो. तू थांबवलंस होडी बिबलत चला. धरून ठेवल्यान. ओके चला तर मग हे असं इकडचं ना हे कांदळवन असतं आणि कुर्ली आता आपल्याला इकडले भेटली एक आणि काळुंदरी पण इकडेच होती. या बाजूला सगळीकडे अशी ना झाडं आहेत आणि जे मासे असतात ना ते असे त्या झाडांच्या मुळाकडे अळ्यांकडे असे लपलेले असतात. काय रे सच्या आज काय झाला. काय नाही कोणतं तोंड बघलं. आपल्या तरी एक दिसलं ना मोठं जिथं एक मोठं मोठं भारी होतं. जरासाठी चुकलं आपल्याला. नाहीतर आज आपल्याकडे बिग साईज होती. परत गावात मीच धरतलं आहे त्याचा. यस ठीक आहे. तर आता आपण डायरेक्ट जाऊया जाळ्यांकडे ना. हो आता जाळी सुटली डायरेक्ट फास्ट जाऊया. ओके. खूप उशीर होतो आपल्या. होय कारण जाळीमध्ये आता मगाशीच आपल्याला इतके कापी वगैरे भेटले आहेत. तर आता बघूया. होय काळुंद्राव 3-4 कुर्ले 3 गावले. होय ठीक आहे. चल मग आपण जाऊया जाळीकडे आणि होय जाऊया आणि जाळ्यातले सगळे मासे सुटे करून घेऊया आणि निघूया. यस तर आता आपण आपला जाळा जे आहे ना ते आता ओढायला घेतलं आहे. तर बघूया. मोठी बॅटरी भेटव. मोठी बॅटरी भेटव. आता भेटव. आता काय प्रॉब्लेम नाही. आता बघूया आपल्याला काय काय मासे गावतात ते. कापी मस्त गुड साईज कापी. साईज मस्त झाला. कापी मस्तच गावली आहे सगळी. खुश. तुझं व्हिडिओ दाबले नाही मी आता दाबले. कोकर नाही हो बाकी. मस्त कापी. आणखीन एक कापी बरीच मिळते. कापी मस्तच. हो जबरदस्त. साराक झाली. फ्राय करूक झाली. आणखीन एक कोकरी मिळाली. मोठी साईज मीडियम साईज आहे. ओके ओके साईज आहे. बाकी आतमध्ये आपले कुर्ले वगैरे मजा करतात. मस्त गुड साईज कोकर.
कुर्लो बघता बघा कसो बाकी ना कापी जास्त प्रमाणात आहेत, पण कापी पण नाही एकदम बारीक नाही, मस्त साईज आहे. साईज मस्त. मस्तच होय, एकदम बारीक नाही. फ्राय होय, फ्राय तर फ्राय, सार करू तर सार. जाऊ दे काय नाही, पुढच्या खेपेसाठी थांबला आपल्यासाठी तो. तर इकडे आता या कडणीला आपण आलो आणि एक जाळं ओढून आपलं झालंय आणि आपल्याला कापी आणि कोकर दोनच मिळत आहेत, पण कापीची साईज ना मस्त मिळते. टायगर होय, गेल्या वेळी आम्ही आलो ना तर मला 5 टायगर प्रॉन्स भेटले होते, मस्त चांगली मोठी साईज मिळाली होती. पण आज नाही, इथेच आज एक पण नाही. होय इथेच होते, आज एक पण नाही. शेवटचा उतरतला त्याच्यात थोडीशी एक आज हा बघूया. ओके, वाटणार नाही ते एक तरी गावतो ना, तर त्याच्यात आशा होती. बरोबर. अजून एक चला. गावली पोपरी 4-5 गावले. ठीक आहे, एकदम पण बारीक नाही आहात, खाऊ कसं. कापीची तर आज पार्टी झाली आहे, पार्टी जबरदस्त कापी. तर आता आपण आलेलो आहोत आपला दुसरा जाळं गोळा करायला. पण बघूया या जाळ्यात पण सच्या काय वाटतं. बाबा काय सांगू शकत नाही आता मी. कापीच होय, या जाळ्यामध्ये पण ना गावली तर कापी, गावली तर कापीच गावतली. बघूया काय असा काय. आता हा ना मगासचा तो लाल लाल झाली जाळी. होय, आणि हा जाळा मगासचा तो जाळा होता जो आपण पूर्ण बांधला नव्हता ना, अर्धवट होता. एक शेतूक मिळालाय पण छोटा आहे. शेतूक बारक्या, हे पण भारी वाटतं खाऊ. झाली ओके. आता नाही म्हणून पण ना मासे तसे मिळालेले आहेत. त्यामध्ये कापी आहे, 3 कुर्ले आहेत. कापी मस्तच मिळाले आहेत एकदम. आज कापी पार्टी आहे घरी. गुड. हा जाळा आपण इथपर्यंतच मारला, जास्त लांब नाही आहे. तर हा हां, सुटे करू या जात आता काढू कंटा येता. आता आपल्याला मिळालेला आहे एक सडसडीत टोळ मासा. निर्वशी काय टोळ तो, त्याचं टोक बघ कसलो तो. हे आत टाकते का तो धार मारीत माका. हे हा हे बघ बाहेरच आहे. शेवटी एक टायगर गावलोच. साईज जबरदस्त, हातापेक्षा मोठी साईज, कडक क्लास. टायगरचा ना विषय काय असतो ना, तो असा फ्लिप करतो, झटका मारतो. त्यामुळे त्याला ना पिशवीत टाकल्यावर बंद करावं लागतं, नाहीतर तो बघा दिखाया उसने जादू, तो बाहेर पडणार, पिशवी फाडून बाहेर पडू शकतो. जबरदस्त. 3 कुर्ले होते, एक टोळा, बाकी कापी खूप जास्त मिळाली आम्हाला. 2 चिंगळा असत. फुल साईज काढून राहा, फुल साईज. हे बारकी असत जरा मीडियम साईज. टायगर सच्याक होय, सच्याची इच्छा होती टायगर. लाडात येईल ना तू. कोकर, तांबूशी एक बारकी आणि कापीच कापी. हा बघा, या एकदम कापी गावली आपल्याक. ठीक हा, जबरदस्त. हो, ती 4 कापीचा सार तरी करतली, पण ती खातली. आता ताजे माका खाऊचे.